ताशांचा ताल आणि ओसायच्या गजरात साजरा केला जाणारा गोव्यातला शिगमोत्सव जगप्रसिद्ध आहे. लोकपरंपरा आणि लोकसंस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या या उत्सवात मोठ्या संख्येनं गोवेकरांसह देशविदेशातले पाहुणे सहभागी होतात. हा महोत्सव 8-10 दिवस चालतो. दरवर्षी मोठ्या थाटामाटात साजरा होणारा हा शिगमोत्सव यंदा मात्र काही या शिगमोत्सवास नियम लागू होणार आहेत. ते म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठानं ध्वनी प्रदूषणाबाबत दिलेला आदेश. हा आदेश यंदा शिगमोत्सवाच्या मिरवणुकीवर लागू होणार आहे. रात्री 10 वाजेपर्यंत चित्ररथ मिरवणूक आटोपती घ्या अशी सूचना शिगमोत्सव समित्यांना करण्यात आली आहे. तर दुसरीकडे शिगमोत्सव मिरवणूक आयोजित केल्या जाणाऱ्या भागात रात्री 10 नंतर ध्वनी मर्यादा शिथिल करण्याची विनंती मुख्यमंत्र्यांना करणार असल्याचं समजतंय. परंतु अद्याप तरी ध्वनी प्रदूषणाचे नियम लागू असणार आहेत, असं पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी सांगितलंय. शिगमोत्सव सुरळीत पार पडावा यासाठी सगळ्या शिगमोत्सव समित्यांची बैठक पर्यटन भवनात घेण्यात आली. We will not be able to support post 10 PM because of directions from the High Court. हे करता असताना we are also going to talk to our Chief Minister to request him की बाबा जंय शिगमो जाता त्या एरियेंत रिलॅक्सेशन दिवंक मेळटा जाल्यार पळोवचें म्हणून, आनी तें समज दिलें जाल्यार थोडें रिलॅक्सेशन मेळटलें अशें आमकां दिसता. पूण कायद्यानुसार कशें जाता ताजेर आसतलें. सो वी आर रिस्ट्रिक्टिंग द टायम एज 10 PM एज ऑफ नाव as per directions and orders from the High Court. We need to ensure that those timings are followed by the carnival committees and those are followed by the people as participants. शिगम्याक जितले चित्ररथ आसूं, रोमतामेल आसूं, बाकीचे आसूंनी तांचो फॅन्सी ड्रेस आसूं, सगळे जे कार्यक्रम आसता तो कार्यक्रम शिगम्याचो विदीन दॅट स्टिप्युलेटेड टायम तांकां सोंपोवचो पडटलो. मिरवणूक सुरळीत पार पाडण्याची जबाबदारी स्थानिक शिगमोत्सव समितीवर आहे. पणजीत सुरू असलेल्या स्मार्ट सिटीच्या कामामुळं जागोजागी रस्ते खोदण्यात आले आहेत. तसंच वाहनांची वर्दळ पाहता शहरात जागोजागी ट्रॅफिक जाम होत आहे. त्यामुळं शिगमोत्सव मिरवणूक सुरळीतपणे पार पडणार की नाही याबाबत शंकाच उपस्थित केली जाते. शिगमोत्सव मिरवणुकीचं वेळापत्रक सुद्धा तयार करण्यात आलंय. यामध्ये यंदाची शिगमोत्सव मिरवणूक उत्तर गोव्यातून सुरू होऊन पूर्ण झाल्यानंतर दक्षिण गोव्यात जाणार आहे. गोंधळ कमी करण्याच्या उद्देशानं हे वेळापत्रक तयार करण्यात आलंय. यंदा 8 मार्चला फोंडा इथून मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. 9 मार्चला कळंगूट, 10 मार्च रोजी साखळी आणि डिचोली भागात ही मिरवणूक होणार आहे. त्यानंतर 11 मार्च रोजी पणजी, 12 मार्च रोजी परवरी, 13 तारखेला म्हापसा, त्यानंतर 14 वाळपई आणि पेडणे, तसंच 15 मार्च रोजी सांगे, 16 मार्च रोजी कुडचडे आणि केपे, 17 मार्च रोजी वास्को, 18 मार्च रोजी मडगाव, 19 मार्च रोजी शिरोडा आणि धारबांदोडा, तसंच 20 मध्ये कुक्कळी आणि 21 मार्चला काणकोणमध्ये शिगमोत्सवाची सांगता होणार आहे.